नाग खुदा तिच्या मग झालो या पागल नाग खुदा। जय सूर्य भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिशन मराठी आणखी एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण स्टँडिंग फोटो मूविंग स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवणार आहोत। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केलं तर एक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग घेऊन येत असतो। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासं वेळ लागला तर आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे आहे। त्यानंतर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, 4.5 आहे बॅकग्राऊंड रिजन सिलेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, ऑडिओमध्ये जाऊन आपल्याला इथे एक सॉन्ग सिलेक्ट करून घ्यायचं आहे। सॉन्ग घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे। फोटो घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे आणि फोटो आपल्याला लास्टपर्यंत सॉन्गच्या लास्टपर्यंत वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर आपल्याला तो फोटो डुप्लिकेट करून घ्यायचा आहे। डुप्लिकेट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वरचा फोटो आपल्याला ऑफ करून घ्यायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, इथं खालच्या फोटोवरती आपल्याला टच करून घ्यायचं आहे। फोटोवरती टच केल्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे। इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला गुशन ब्लर हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे। गुशन ब्लर हा इफेक्ट सर्च करून घेतल्यानंतर आपल्याला त्याचा स्ट्रेंथ ठेवायचा आहे, 200 पर्यंत ठेवून द्यायचं आहे। 200 किंवा तुम्हाला हवा असलेला तिथपर्यंत तुम्हाला ठेवून द्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला विग्नेट आपल्याला सर्च करून घ्यायचं आहे। त्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवरती विग्नेटवरती टच करायचं आहे। विग्नेटवरती टच केल्यानंतर आपल्याला साईज जी आहे ते आपल्याला तिथं फुल करून घ्यायची आहे। त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला परत त्या इमेजवरती टच करायचं आहे। इमेजवरती टच केल्यानंतर इफेक्टवरती मध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला सॅच्युरेशन अँड हायब्रेशन आपल्याला इफेक्ट सर्च करायचा आहे। इफेक्ट सर्च केल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे आणि आपल्याला सॅच्युरेशनवरती टच करून आपल्याला -100 करून घ्यायचं आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, एक शेप इमेज घ्यायचा आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला तो शेप इमेज वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर आपल्याला त्या शेप इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला कॉपी बॅकग्राऊंड सर्च करून घ्यायचं आहे। कॉपी बॅकग्राऊंड सर्च केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे आणि आपल्याला परत त्या शेप इमेजवरती टच करायचं आहे। शेप इमेजवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं स्टार सर्च करायचं आहे। स्टार सर्च केल्यानंतर आपल्याला इथं सिम्पल स्टार फेंट हा सर्वात खाली तुम्हाला दिसणार आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे। त्याच्यावरती टच केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे। त्यानंतर परत आपल्याला स्टार फेंटवर टच करायचं आहे। स्टार फेंटवर टच केल्यानंतर आपल्याला इथं पोझिशनवरती टच करायचं आहे आणि इथं आपल्याला स्टार्टिंगला एक प्लसचं की देऊन द्यायचं आहे। प्लसचं की दिल्यानंतर आपल्याला इथं शेवटी यायचं आहे। शेवटी आल्यानंतर परत एक प्लसचं की द्यायचं आहे आणि तुम्हाला इथं एक जो 0 दिसत आहे तिथं तुम्हाला 300 करून घ्यायचं आहे। 300 केल्यानंतर काय करायचं आहे, परत तुम्हाला इथं वायवरती टच करायचं आहे। वायवरती टच केल्यानंतर काय करायचं आहे, वाय तुम्हाला -400 करून घ्यायचं आहे। -400 करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथं स्केलवरती टच करायचं आहे। स्केलवरती टच केल्यानंतर तुम्हाला 1.88 किंवा 1.80 करून घ्यायचं आहे, इथपर्यंत ठेवून द्यायचं आहे। त्यानंतर तुम्हाला इथं खाली साईज वाढवून घ्यायची असेल तर वाढवून घ्यायची आहे, तर आपण इथं साईज
थोडी त्याची अशी ठेवून देऊया. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला आता आपण जो डुप्लिकेट इमेज केलेला आहे तो आपल्याला तिथं ऑन करून घ्यायचा. ऑन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला तिथं प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला तिथे एक शेप इमेज घ्यायचा आहे. तर आपल्याला तिथं हार्टचा एक शेप इमेज घ्यायचा आहे. शेप इमेज घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. शेप इमेज आपल्याला थोडासा वाढवून घ्यायचा आहे, इथपर्यंत असा वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत शेप इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपला जो इमेज आहे तो आपल्याला वरती सरकवून घ्यायचा आहे. वरती घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या शेप इमेजवरती टच करायचं आहे आणि आपल्या इमेजवरती टच करून आपल्याला इथं मधातल्या ऑप्शनवरती टच करून ग्रुप तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या शेप इमेजवरती टच करायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आपला इमेज तिथं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला इमेज थोडासा असा आपला ग्रुप थोडासा वरती सरकवून घ्यायचा आहे. वरती सरकवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं ब्राईटनेस अँड कॉन्ट्रास्ट हा इफेक्ट आपल्याला इथं सर्च करून घ्यायचा आहे. ब्राईटनेस अँड कॉन्ट्रॅक्ट हा इफेक्ट सर्च केल्यानंतर आपल्याला इथं कॉन्ट्रॅक्टवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं +7 करून घ्यायचं आहे. +7 करून घेतल्यानंतर आपल्याला इथं वापस यायचं आहे. वापस आल्यानंतर परत आपल्याला त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला रफ अँड एज हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. रफ अँड एज हा इफेक्ट सर्च केल्यानंतर आपल्याला त्याच्या स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर आपल्याला त्याचा स्ट्रेंथ जो आहे तो आपल्याला 950पर्यंत ठेवून द्यायचा आहे. 950पर्यंत घेऊन जायचं आहे. असं आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याचा इव्हॅल्युएशनवरती जायचं आहे. इव्हॅल्युएशनवरती गेल्यानंतर आपल्याला इथं प्लसचं टिक द्यायचं आहे. प्लसचं टिक दिल्यानंतर आपल्याला इथं याच्या शेवटी जायचं आहे. शेवटी गेल्यानंतर आपल्याला इव्हॅल्युएशन वाढवून घ्यायचं आहे. 45पर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला खाली डेटॉलवरती यायचं आहे. डेटॉल्सवरती आल्यानंतर आपल्याला डेटॉल वाढवून घ्यायचं आहे. एक आहे तर तिथं आपल्याला 150 करून घ्यायचं आहे. 150 करून घेतल्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं परत लॉंग शॅडो हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. लॉंग शॅडो इफेक्ट सर्च करून घेतल्यानंतर आपल्याला स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं साईज त्याची आपल्याला 150 आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 0.14 करून घ्यायची आहे. 0.14 असे करून घ्यायचे. 0.14 करून घेतल्यानंतर अँगलवरती आपल्याला टच करायचं आहे. अँगलवरती टच केल्यानंतर आपल्याला तिथं 45 आहे तर आपल्याला 41 करून घ्यायची आहे. 41 केल्यानंतर आपल्याला कलर त्याचा व्हाईट करून घ्यायचा आहे. बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं खाली तुम्हाला अल्फा दिसणार आहे. अल्फावरती टच करायचं आहे. अल्फा तिथं तुम्हाला 10 आहे तर तिथं 90 करून घ्यायचं आहे. 90 करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं सॉफ्ट ग्लो हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. सॉफ्ट ग्लो हा इफेक्ट आपल्याला सर्च करून घ्यायचा आहे. सर्च करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्याचा डिफ्यूज होऊन आपल्याला इथं आपल्याला 0.1 आहे तर आपल्याला तिथं 1.30 करून घ्यायचं आहे. म्हणजे समोर आपल्याला 1 ठेवायचं आणि समोर 30 ठेवून द्यायचं आहे. 1.30 असा ठेवून द्यायचा आहे. 1.30 ठेवून दिल्यानंतर आपल्याला त्याचा ब्राईटनेसवरती जायचं आहे. ब्राईटनेसमध्ये गेल्यानंतर इथं 100 आहे तर आपल्याला 19 करून घ्यायचं आहे.
19 करून घ्यायचं आहे. 19 करून घेतल्यानंतर आपल्याला तिथं कॉन्ट्रॅक्ट्समध्ये जायचं आहे. कॉन्ट्रॅक्ट्समध्ये गेल्यानंतर 20 आहे तर तिथं आपल्याला 6 करून घ्यायचं आहे. 6 करून घ्यायचं आहे. 6 करून घेतल्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला त्याचा ओदर ग्लोवरती टच करायचा आहे. ओदर ग्लो आपल्याला इथं 0 आहे तर 65 करून घ्यायचं आहे. 65 करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत त्या ग्रुपवरती टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर सर्च करायचं आहे आपल्याला इथं स्विंग. स्विंग सर्च करून घेतल्यानंतर आपल्या स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं फ्रिक्वेन्सी आपल्याला इथं 0.35 करून घ्यायची आहे. 0.35 ठेवून द्यायची आहे. ठेवून दिल्यानंतर आपल्याला इथं अँगलवरती टच करायचं आहे. अँगल तुम्हाला इथं -1 करून घ्यायचं आहे. असा -1.3 करून घ्यायचं आहे. 1.3 करून घेतल्यानंतर आपल्याला अँगल 2मध्ये जायचं आहे. अँगल 2मध्ये गेल्यानंतर ते पण आपल्याला 1 करून घ्यायचं आहे. 1 करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला परत ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं ऑसिलेट हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. सर्चमध्ये जायचं आहे आणि आपल्याला ऑसिलेट हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर आपल्याला अँगल त्याचा 45 आहे तर आपल्याला 90 करून घ्यायचं आहे. अँगल 90 करून घ्यायचा आहे आणि आपल्याला फ्रिक्वेन्सीवरती टच करायचं आहे आणि फ्रिक्वेन्सी ठेवायचं आहे 0.50 करून घ्यायची आहे. 0.50 करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. तर आपल्याला इथं इफेक्ट सर्व देऊन झालेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं आपण जो म्युझिकचा एक हे दिलेला आहे, PNG दिलेला आहे, तो आपल्याला इथं घेऊन घ्यायचा आहे. तर आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे. मोबाईल डॅशबोर्डमध्ये जाऊन लहान करून घ्यायचा आहे. थोडासा वाढवून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्यावरती टच करून अशा पद्धतीने खाली इथं घेऊन घ्यायचं आहे. घेऊन घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, परत त्याच्यावरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ऑफिशियलमध्ये जायचं आहे. लायटिंगमधून आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि आपल्या सॉन्गपासून जिथून त्याचा स्टॉपार्ट असेल तो आपल्याला तिथं कट करून घ्यायचा आहे. दोन्ही याचा कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ इथं गॅलरीमध्ये सेव्ह करून